निषेध तर करायलाच पाहिजे ना। तुम्हाला देशामध्ये एवढे ठिकाण आहेत, तुम्हाला कमाटीपुराच आठवला? तुम्ही स्वतः कमाटीपुराचे आहात का? जन्म झालाय का तुमचा तिकडे? तुम्ही महिलांना असा किंवा तिकडच्या राहणाऱ्या रहिवाशांचा असा अपमान का करता? काय अधिकार आहे तुम्हाला त्यांचा अपमान करायचा? ते न विचार करता बोलतात आणि काय घाणेरडं बोलतात तो, आणि आपण सगळे कव्हर करता। खरोखर अशा माणसाला तुम्ही बॉयकॉट करा। तो फक्त म्हणजे विचार करा, शिव्या घालत नाहीये माईकवर तुमच्या, तो काही वेडवाकडं बोलत नाहीये, तो एका समाजाची व्यवस्था ना बिघडवायचा प्रयत्न करतोय माणूस। राहणारी लोक तिकडे कुठल्या अवस्थेत राहतात, तुम्ही चांगलं द्या ना घर, तुम्ही रस्ते तिकडचे चांगले द्या। क्या का का बिचाऱ्यांना त्या अवस्थेमध्ये राहण्याची गरज आहे? नाही राहणार, ते चांगले राहणीमानमध्ये राहू शकतात, पण तुम्ही केलंच नाही त्यांच्यासाठी आणि आज तुम्ही खिल्ली उडवताय त्यांची। लाज वाटली पाहिजे संजय राऊतांना।